भारती झटपट स्वादिष्टमध्ये आपले मनापासून स्वागत। मी आज दाखवणार आहे तुम्हाला मसूर भात। मसूर भातासाठी लागणारे साहित्य, मसूर ही मी रात्रभर भिजत ठेवली होती। तांदूळ हा 1.5 वाटी मी तांदूळ घेतलाय। आलं लसूण क्रंच करून घेतलाय। जिरं, राई, आलं लसूण पेस्ट घेतली मी 2 चमचे, मिरची पावडर, बिर्याणी मसाला 1 चमचा, मीठ, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, 2 तेजपत्त्याची पानं घेतलेत, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेत, हे दालचिनी, चक्री फूल घेतले, 5-6 काळ्या मिऱ्या घेतलेत आणि तळण्यासाठी तेल आणि पाणी। चला तर आता आपण फोडणीला घालूया। तेल घालूया, जिरं, राई, आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे फोडणीला घालताना। त्या काळ्या मिऱ्या टाकायच्या आहेत, 5-6 काळ्या मिऱ्या आहेत, 1 चक्री फूल आहे, दालचिनीचा तुकडा टाकला आहे मी, 2 तेजपत्त्याची पानं, 10-12 कढीपत्त्याची पानं, ते व्यवस्थित आपण छान असं परतून घेऊया। आपला मसाला छानपैकी तडतडला आहे। त्याच्यामध्ये आपण हा लांबडा चिरलेला मी 1-1.5 कांदा घेतला होता, तो सुद्धा आपण अगदी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया। हे बघा, आता आपला हा कांदा खूप छान एकदम ब्राऊन कलरवर आला आहे। आता त्याच्यामध्ये आपण हे आलं लसूण क्रंच टाकूया। ही 1-1.5 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ते टाकूया। व्यवस्थित परतून घेऊया। टोमॅटो टाकूया, टोमॅटो आपला छान याच्यामध्ये परतून घेऊया। आपल्याला टोमॅटो कांद्यामध्ये एकदम मऊ करायचं आहे, मऊ होईपर्यंत परतूया। आपला टोमॅटो छान मऊ झाला आहे, हा बघा। आता याच्यात आपण मिरची पावडर टाकूया। ही 1.5 चमचा मिरची पावडर आहे। बिर्याणी मसाला 1 चमचा टाकूया। थोडीशी कोथिंबीर टाकूया। कोथिंबीर फोडणीत टाकल्याने आपल्या बिर्याणीला, मसूर भाताला खूप छान वास येईल। 2 मिनटं आपण हा मसाला छान एकदम परतून घेऊया, त्याला एकजीव करून घेऊया। बघा, हा संपूर्ण मसाला आपला छान एकदम एकजीव झाला आहे। सुगंधही खूप छान सुटला आहे। बिर्याणी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला, लाल मिरची पावडर, राई जिरं पावडर, धने पावडर हेही वापरू शकता, पण बिर्याणी मसाला टाकल्याने आपल्या मसूर भाताला चव खूप छान येते। आता आपण ही 1 वाटी मसूर मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती आणि आता ती स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती आणि आता मी ती 1 वाटी मसूर टाकते। आपण ह्या मापानेच माप ठेवायचं आहे वाटीचं। ही 1 वाटी मसूर आणि 1.5 वाटी तांदूळ। मसूर सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे। आपली मसूर सुद्धा छान याच्यात परतून झाली आहे। आता आपण त्याच्यामध्ये हा तांदूळ टाकूया। हा बासमती तांदूळ आहे, मी 10 मिनिटं अगोदर फक्त धुवून ठेवला होता नितळून। आता आपण हा टाकूया। मी 1.5 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, 1 वाटी मसूर, 1.5 वाटी बासमती तांदूळ आणि त्याच्यासाठी लागणार त्याच मापाने, त्याच वाटीने 3 वाटी पाणी। तांदूळ सुद्धा आपण छान परतून घेऊया आतमध्ये। 2 मिनिटं आपल्याला छानपैकी आतमध्ये परतून घ्यायचं आहे। आता आपला तांदूळ सुद्धा छान आतमध्ये परतून झाला आहे।
आता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने 1.5 वाटी मी तांदूळ घेतले होते. आता त्याच वाटीने मी 3 वाटी पाणी घालते. हे माझं 3 वाटी पाणी आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण मीठ टाकूया, कारण मिठाशिवाय काही चवच येणार नाही. आता व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. आणि आता आपल्याला याला झाकण लावून फक्त 2 शिट्या आपण फास्ट गॅसवर द्यायच्या आहेत. आणि पूर्ण गार झाल्यानंतरच भात आपल्याला म्हणजे कुकर आपल्याला उघडायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण 2 शिट्या होईपर्यंत वाट बघूया. बघा आता आपला भात खाण्यासाठी तयार. आपण थोडी कोथिंबीर टाकूया.